नमस्कार मैत्रिणींनो, ज्योती किचनमध्ये तुमचं स्वागत आहे। मालवणी रेसिपीमध्ये मी आज तुमच्यासाठी कस्टर्ड घेऊन आलेली आहे। एकदम सोप्या पद्धतीत आणि झटपट तयार होणारी रेसिपी आहे आणि मी एकदम वेगळ्या पद्धतीत केलेलं आहे, तर तुम्हालाही नक्की आवडेल। त्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ नक्की पहा। तर आता हे मी 2 लिटर दूध घेतलेलं आहे, गाईचं दूध आहे। तर आता ह्याच्यात मी घालायसाठी मिल्क मेड घेतले। ह्यानी कस्टर्ड खूप सुंदर लागतं आणि एकदम असं आईस्क्रीम सारखं लागतं। तर तुम्ही ह्या पद्धतीत नक्की एकदा करून पहा। ह्याच्यात मी कस्टर्ड पावडरही घालणार आहे, पण मेन ह्याच्यात मिल्क मेड घातल्यामुळे तुमचं कस्टर्ड खूप सुंदर आणि छान होतं। तर आता मी हे दूध चांगलं असं उकळून घेते। आता उकळून दूध घेतलेलं आहे। आता हे दूध उकळतानाच मी ह्याच्यामध्ये मिल्क मेड घालणार आहे। तुम्ही थंड वगैरे करायचं नाही आहे, असंच गरम दुधामध्ये हे घालायचं आहे। आता हे सगळं पाऊच मी घालून घेते। तर आता हे 2 लिटर दूध आहे, तर त्याच्यामध्ये मी एक पाऊच पूर्ण घातलेला आहे। तर आता मी हे सगळं हलवून घेते आणि थोडं टेस्ट केल्यामुळे थोडं गोडपणा कमी वाटला, म्हणून मी ह्याच्यामध्ये 4 चमचे ॲड केलेलं आहे साखर। तर तुम्ही जर 1 लिटर दूध घेतलं तर त्याच्यामध्ये मिल्क मेड घातलं तर साखर घालायची काहीही गरज नाही, कारण मिल्क मेड गोड असतं, त्याच्यामुळे काही गरज नाही। तर आता हे दूध जास्त असल्यामुळे मी थोडं ह्याच्यामध्ये 4 चमचे साखर मी ॲड केलेली आहे त्याच्यामध्ये। तर आता ह्याच्यामध्ये मी हे चांगलं दूध झालेलं आहे उकळून। आता मी ह्याच्यामध्ये कस्टर्ड पावडर घेते व्हॅनिला फ्लेवरची। तर आता ही घालायचे। तर ह्याच्यामध्ये मी 4 चमचे घेतलेली आहे कस्टर्ड पावडर। तर तुम्हाला जर घट्ट पाहिजे असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये 2 चमचे अजून ॲड करू शकता। आणि ह्याच्यामध्ये मी दूध घेते, ते नॉर्मल टेम्परेचरचं आहे। तर आता हे थंड करून घेतलेलं दूध आहे। तर आता हे सगळे कस्टर्ड असं मिक्स करून घ्यायचं आहे। आता हे गरम दुधात घालायचं नाही, नाहीतर गुठल्या होऊ शकतात ना, त्याच्यामुळे हे असं साध्या दुधामध्ये घालून असं याची पेस्ट करून घ्यायची आहे। आणि आता ही झालेली आहे पेस्ट तयार। आता दूधही चांगलं असं उकळते, व्यवस्थित असं गरम झालेलं आहे। तर आता ह्याच्यामध्ये मी थोडं थोडं करून ही पेस्ट घालते आणि चमच्याने हलवत राहायचं आहे, नाहीतर ह्याचे गुठल्या होऊ शकतात। आणि असं व्यवस्थित असं हे सगळं कस्टर्ड मी घालून घेतलेलं आहे पावडर, आणि व्यवस्थित असं हे हलवून घ्यायचं आहे। तर आता हे झालेलं आहे। आता ह्याच्यामध्ये मी थोडासा कलर घातलेला आहे, येलो कलर, तर तुम्ही केसरही घालू शकता। तर आता हे असं चमच्याने हलवत राहायचं आहे। तर हे बघा, मस्त असा आता कलर आलेला आहे छानपैकी, आणि हे झालेलं पण आहे आता कस्टर्ड। तर आता मी गॅस बंद केलेला आहे आणि हे आता मी चांगलं असं थंड करून घेते व्यवस्थित। असं गरम ह्याच्यात घालायचं नाही। आता हे थंड करून घेतलेलं आहे कस्टर्ड। तर आता हे बघा, मस्त असं बासुंदी टाईपमध्ये झालेलं आहे। खायलाही खूप टेस्ट आहे, आईस्क्रीमसारखं टेस्ट येते याला। आता ह्याच्यामध्ये तुम्हाला जी आवडेल ती फळं घाला। तर मी केळी, सफरचंद, डाळिंब घेतलेलं आहे, असे फळं घेतले। चिक्कू वगैरे असेल तर तुम्ही घाला। तर आता ही सगळी अशी फळं घालून घ्यायची त्याच्यामध्ये। तुम्हाला पाहिजे तर तुम्ही ह्याच्यात वेलची पावडरही घालू शकता, पण मी घातलेलं नाही आहे, कारण मिल्क मेडला खूप टेस्ट चांगली असते, त्याच्यामुळे काही घालायची गरज नाही। तर आता याच्यामध्ये मी फळं वगैरे घालून घेतले। आता याच्यामध्ये मी थोडेसे काजू घालते आणि थोडेसे मनुका घालते। आता तुम्ही सीझन वाईज जर द्राक्ष असली तर मनुके घालायची काही गरज नाही आहे, तर पण आता द्राक्ष नाही आहेत म्हणून मी मनुके घातलेले आहेत थोडेसे। तर आता हे मस्तपैकी कस्टर्ड रेडी आहे, झटपट तयार होणारं, आणि हे खायलाही रेडी आहे। तर मुलांनाही आवडणारी रेसिपी आहे। तर आता हे मी आणि मस्त ट्रान्सफर करून घेतलेलं आहे बाउलमध्ये। आता हे कस्टर्ड कसं झालं आहे ते मला नक्की सांगा, तुम्हाला नक्की आवडलं असेल तर। आणि कधीही कस्टर्डमध्ये मिल्क मेड घाला, खूप छान लागतं, आणि हे वेगळ्या पद्धतीत पण आहे आणि याला टेस्टही खूप छान आहे, मुलं आवडीने खातील। आणि ह्याला असं आईस्क्रीमसारखी फ्लेवर पण येतं, चांगलं टेस्ट भारी येते आईस्क्रीमसारखी। तर पाहुणे वगैरे आले तर तुम्ही असं 15-20 माणसांसाठी करणारं हे कस्टर्ड आहे, झटपट तयार होणारी रेसिपी आहे। तर माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद। असेच माझे व्हिडिओ पाहत राहा। माझे चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा।